टेस्ट करतोय ह्या माईकची. आता मी मुद्दामून यासाठी लांब उभा आहे की तुम्हाला ऑडिओ क्वालिटी कळावी ह्या माईकची. त्यासाठी किंवा ती प्लग आहे, मी आता मोबाईलमधनं माझ्या शूट करतोय, तर मी ही जी केबल आहे ती त्याच्यात टाकणार आहे 3mm जॅकमध्ये, 3.5mm जॅकमध्ये. तर मग आता मी बोलतोय तर ह्या माईकमधनं बोलतोय, तुम्हाला क्वालिटी कळेलच. आणि जरूर मी रेकमेंड करेल हा माईक आहे. याची कॉस्टिंग मला जी पडली होती ती पडली होती साधारण म्हणजे ऑनलाईन बघितलं होतं तेव्हा 1900 रुपये, पण मी ऑफलाईन घेतला आहे, मला 900 रुपीजला पडले. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जे आहे जिथून मी घेतली आहे स्टोअरची ॲड्रेस देईल, तिथून तुम्ही घेऊन येऊ शकता. जर हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझा चॅनल जो आहे रायगडकर रिव्ह्यू बायकर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून मला मोटिवेशन भेटेल नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायला. आणि लवकरच मी लाँग टूरचा, माझी जी सायकल आहे प्युअर ईव्हीची, तिच्यावर लाँग टूरचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर लवकर तो येईल तुमच्या भेटीत. तर धन्यवाद.